नमस्कार. माझं नाव किरण प्रभाकर डिंगरे. मी शीतल किरण डिंगरे. आणि मी अपूर्वा किरण डिंगरे. आम्ही चिंचवडमध्ये राहतो आणि हा फ्लॅट आम्ही 2014मध्ये घेतला होता आणि हा फ्लॅट तेव्हा आम्ही रेंटवरती दिला होता. नंतर मग निर्णय घेतला की आपण इथं शिफ्ट करायचं. सो त्यावेळेस आमची चौकशी सुरू झाली होती की इंटेरियर कोणतं हे करायचं. त्यासाठी आम्ही बरेच सर्च पण केलं होतं, ऑनलाईन सर्च केलं होतं म्हणजे नेटवरती वगैरे. एक आमच्या ओळखीचे होते, त्यांच्याबरोबर आम्ही डिस्कशन केलं तेव्हा आम्हाला कळलं की मंगेश आणि निशा हे दोघंजणं इंटेरियर डिझायनर आहेत त्यांच्या घराचे. सो त्यांनी आम्हाला काही फोटोज आणि व्हिडिओज शेअर केले होते. सो आम्हाला खूप इम्प्रेसिव्ह वाटलं. त्यामुळं आम्ही निर्णय घेतला की दुसरं कुठल्याही इंटेरियर डिझायनरकडे न जाता आपण यांनाच हे काम देऊया. या घरामध्ये आल्यावर आम्हाला एक छान सकारात्मक ऊर्जा मिळते. फक्त आधी 4 भिंती होत्या, पण इतकं छान सजवलेलं आहे की इथनं आता पुढे बाहेर जायची इच्छाच होत नाही. आर्ट इफेक्ट आणण्यापासून बेडशीट, पिलो कवर, कर्टन हे सगळं त्यांनीच दोघांनी मॅनेज केलं. खरंच खूप खूप आभार. मला किचन बघून पण खूप आनंद झालेला आहे. भरपूर स्टोरेज पण आहे आणि मला अशी स्वतःची माझी स्पेस आहे. सुरुवातीला जेव्हा आमचं डिसिजन झालं की त्यांना इंटेरियर डिझाईनचं काम द्यायचं, त्यावेळेस फर्स्ट टाईम आम्ही आमचं बजेट पहिलं सांगितलं त्यांना आणि त्या बजेटनुसार त्यांनी कोटेशन्स वगैरे सगळं तयार करून आम्हाला दिलं. आणि नंतर प्रत्येक रूमचं कसं डिझाईन होईल हे पहिलं ओरली एक्सप्लेन केलं. नंतर त्यांनी त्यांच्या सॉफ्टवेअर थ्रू आम्हाला पूर्ण डिझाईन रूमचं कसं असेल त्यांनी आम्हाला ड्रॉइंग्स दाखवले, 3D व्हिज्युअल्स पण दाखवले आणि त्यांच्या ऑलरेडी जे काही डिझाईन केलं होतं त्यांनी ते पण आम्हाला अगोदर एक्सप्लेन केलं होतं त्यांनी. त्यांनी 3-4 ऑप्शन्स आम्हाला दिले होते, त्यापैकी एक आम्ही चूज केलं आणि प्रत्येक रूममध्ये त्याच्याप्रमाणे त्यांनी डिझाईन केलं. आणि जे त्यांनी 3D व्हिज्युअल्स थ्रू आम्हाला दाखवलं होतं सेम किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा सुंदर असं आम्हाला आत्ता बघायला मिळतंय. माझी रूम खूप आवडली आहे कारण त्यांनी माझे ओपिनियन घेऊन मला जो कलर आवडतो, जसं की मला पर्पल कलर आवडतो, त्यांनी माझी पूर्ण रूम पर्पल कलरची केली. जसं मी टी व्हीमध्ये बघायचे तशीच आता मला माझी स्वतःची रूम पाहायला मिळते, म्हणून मी खूप खुश आहे.
आणि माझी पूर्ण फॅमिली मंगेश आणि निशाना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा देतो. देतो. आणि त्यांना जे कोणी मला विचारतील, माझे मित्र किंवा जे कोणी परिचित असतील, ते जेव्हा मला विचारतील त्यावेळेस मी त्यांचं नाव रेकमेंड करीन. आत्ताच मला इन्क्वायरीज यायला सुरुवात झालेल्या आहेत. सो ऑलरेडी मी 2-3 जणांना त्यांचा नंबर दिलेला आहे. ऑल द बेस्ट मंगेश आणि निशा. ऑल द बेस्ट. थँक्यू. थँक्यू. थँक्यू.